नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे हायकोर्ट क्लर्क भरती 2026 बद्दल अपडेट बघणार आहोत. ह्या अपडेटमध्ये आपण काही प्रश्न कव्हर करणार आहोत, जसं की सेकंड आन्सर की कधी येईल, रिझल्ट कधी लागेल आणि टायपिंग टेस्ट केव्हा होईल. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही डाऊट असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जी पण काही माहिती देणार आहे मी ती ऑथेंटिक देणार आहे. त्यासोबतच जी मागची हायकोर्टाची प्रोसेस झाली होती 2025मध्ये, त्या प्रोसेसवरच्या आधारेच ह्या डेट्स आहेत त्या मी सांगणार आहे तुम्हाला. ठीक आहे. हे प्रश्न येत होते मला विद्यार्थ्यांचे, सर टायपिंगची एक्झाम कधी होईल, टायपिंग एक्झाम किती दिवसात होते, परत टायपिंगसाठी किती टाईम लागेल अजून ते सांगा सर. हे सर्व मला प्रश्न येत होते विद्यार्थ्यांचे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम पहिला प्रश्न बघूया, सेकंड आन्सर की कधी येईल. तर जे लास्ट टाईम झाली होती एक्झाम ती 10 ऑगस्ट 2025ला झाली होती आणि त्याच्या 2 दिवसानंतरच म्हणजे 12 ऑगस्ट 2025ला पहिली आन्सर की आली होती. पण ह्यावेळेस मात्र काय झालं, 26 एप्रिलला एक्झाम झाली आणि 27 एप्रिलला त्याच नेक्स्ट डेला काय आली होती, पहिली आन्सर की ह्यावेळेस आली होती. म्हणजे ह्यावेळेस जी प्रोसेस असणार ती अजून जरा जास्त फास्ट असणार आहे. ठीक आहे. आणि जी सेकंड आन्सर की होती ती 26 ऑगस्ट 2025ला आली होती. म्हणजे 12 ऑगस्ट 2025ला पहिली आन्सर की आणि 26 ऑगस्ट 2025ला दुसरी आन्सर की आली होती. बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय, तर जवळपास एक्झामनंतर 16 दिवसांनी दुसरी आन्सर की आली होती, सेकंड रिस्पॉन्स शीट आली होती. त्यामुळे ह्यावेळेस एक्झाम झाली होती 26 तारखेला, 26 एप्रिल 2026ला झाली होती. जसं जर आपण बघितलं की 16 दिवसानंतर, तर ह्यावेळेस जर आपण बघितलं 16 दिवसानंतर 12 मेच्या आसपास सेकंड आन्सर की येऊ शकते. ठीक आहे. ह्या पहिल्या प्रश्नाचं हे उत्तर आहे की सेकंड आन्सर की कधी येईल, तर ती 12 मेच्या आसपास येईल. आणि जर त्यांनी अजून प्रोसेस फास्ट केली तर लवकरसुद्धा येऊ शकते. ठीक आहे. त्यामुळे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे 12 मेच्या आसपास दुसरी आन्सर की येईल. पुढच्या प्रश्नावरती जाऊया की रिझल्ट कधी लागेल. तर रिझल्ट हा 18 सप्टेंबरला लागला होता. ठीक आहे. म्हणजे जवळपास 20 ते 22 दिवसानंतर रिझल्ट लागलेला होता. म्हणजे जेव्हा सेकंड आन्सर की आली होती त्याच्यानंतर 20 ते 22 दिवसानंतर हा रिझल्ट लागला होता आणि कट ऑफ जो होता तो 64 मार्कांचा होता. ठीक आहे. त्यामुळे जर ह्यावेळेस जर आपण बघितलं, आपण जी मागची डेट काय दिली ह्यासाठी, आन्सर कीची आपण 12 मे डेट दिली होती, तर त्याच्यामध्ये जर आपण 20-22 दिवस ॲड करून बघितलं तर जवळपास 4 ते 5 जूनच्या आसपास रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. रिझल्ट लागू शकतो. ठीक आहे. 4 ते 5 जूनच्या आसपास शक्यता आहे. ठीक आहे. पण जरा ह्यावेळेस जास्त विद्यार्थी असल्याकारणाने एक आठवडा जास्तसुद्धा वेळ लागू शकतो. ठीक आहे. म्हणजे 12च्या आसपाससुद्धा रिझल्ट लागू शकतो, 12 जूनच्या आसपास, कारण की विद्यार्थी खूप आहेत ह्यावेळेस. आता ते त्यांच्यावरती किती लवकर रिझल्ट लावतात ते. ठीक आहे. आपण पहिल्यांदा बघितलं, आपण सेकंड आन्सर कधी येणार, 12 मेला. त्याच्यानंतर सेकंड आन्सर की 12 मेला आणि जो रिझल्ट असणार आहे तो 4 ते 5 जूनच्या आसपास रिझल्ट लागेल. आणि त्याच्यानंतरच जर टायपिंगचं बघितलं, लास्ट टाईमची टायपिंग झाली होती, टायपिंग टेस्ट, ती रिझल्ट लागल्यानंतर लगेचच घेण्यात आली होती. परंतु काय झालं होतं, 28 तारीख ठरली होती. ठीक आहे. हे बघा, रिझल्ट 18 तारखेला लागला होता आणि त्याच्या 10 दिवसानंतरच टायपिंग टेस्ट घेतली होती. परंतु झालं असं की 28 सप्टेंबरलाच अजून एक राज्यसेवेची एक्झाम होती, MPSCची राज्यसेवेची एक्झाम होती. त्यामुळे ती जी डेट होती ती 5 तारखेपर्यंत पुढे ढकलली होती. म्हणजे याचा अर्थ काय, ते 10 दिवसाच्या आत काय घेतात, टायपिंग टेस्ट घेत आहेत. हे लक्षात ठेवा, 10 दिवसाच्या आत. आणि टायपिंग टेस्ट शक्यतो रविवारीच घेतली जाते. त्यामुळे ह्यावेळेस आता आपण मग काय सांगितलं, 4 ते 5 जूनला रिझल्ट लागला, तर 13 जूनला रविवार येतो आहे, संडे. ठीक आहे. त्यामुळे 13 जूनच्या आसपास टायपिंग तुमची होऊ शकते.
आणि जर जास्त अजून पुढे गेलं तर कधी होईल, 20 जूनला टायपिंग होईल. ही डेट पुढे ठेवून 13 जून किंवा 20 जून ही डेट पुढे ठेवून तुम्हाला टायपिंगची प्रॅक्टिस करायची आहे. हे लक्षात ठेवा. ठीक आहे. तुम्हाला आन्सर कीची डेट काय सांगितली मी पहिली, 12 मे. परत रिझल्ट 4 ते 5 जूनच्या आसपास. आणि जी टायपिंग असेल ती तुमची 13 जून किंवा 20 जूनच्या आसपास होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. ही होती आजची माहिती. तुम्हाला सेकंड आन्सर की कधी येईल, तसेच रिझल्ट कधी लागेल आणि टायपिंग टेस्ट केव्हा होईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तसेच ह्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कट ऑफ किती लागेल त्याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तर तोही बघून घ्या. त्याच्यामध्ये सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला विश्लेषण करून सांगितलेलं आहे कट ऑफ किती लागेल ते. आणि अजून ह्याच्या व्यतिरिक्त जर अजून तुमचे काही डाऊट असतील तर ते तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्या सर्व डाऊटचे तुम्हाला मी आन्सर जे असतील ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देईल. ठीक आहे. आणि जर तुम्ही अजून आपल्या टेलिग्राम चॅनलला जर जॉईन झाला नसाल तर नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याची जी लिंक असेल ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्याच्यावरती मी विविध परीक्षांची माहिती देत असतो, त्यामुळे तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. ठीक आहे. आणि लवकरच मी दुसरा एक व्हिडिओ बनवेल टायपिंगसाठी. त्याच्यामध्ये टायपिंगचा डेमो देईल, कुठली वेबसाईट वापरावी, आणि ती जी वेबसाईट सांगणार आहे ती फ्रीमध्ये असणार आहे. काही त्याचं सबस्क्रिप्शन वगैरे काय घ्यायची आवश्यकता लागणार नाही तुम्हाला. दुसरी गोष्ट, वेबसाईट, डेमो आणि कशाप्रकारे मारलं पाहिजे टायपिंग. ठीक आहे. परत स्पीड कसं इम्प्रूव्ह केलं पाहिजे. काही विद्यार्थी अजून त्यांनी सुरुवात केली नसेल त्यांच्यासाठी खास असणार आहे तो सेशन. त्यामुळे त्याचा व्हिडिओ जो लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड केला जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. आणि मागच्या वर्षी लास्ट इयरला काय प्रोसेस झाली होती ती सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कशाप्रकारे टायपिंग घेतलं होतं, हार्ड कॉपी होती की PC वरतीच पॅसेज होता, ते सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि जर आजची जी माहिती आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आजची माहिती आपण इथेच थांबूया. जय हिंद.